वळखला नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आम्ही काय जागा वळखलास तुम्ही. आज कुणकेश्वरा गेला. काल महाशिवरात्र झाली. रात्री काय येऊ गावला गाडी येऊन पण काय व्हिडिओ शूटिंग करून गावना नसती. आता दुपारच्या टायमाक दुसऱ्या दिवशी इला. आता फिरा या कुणकेश्वरची जत्रा. चला तर मग. समुद्र किनाऱ्यावर मस्त लाटा सुटल्यात. भले मोठे मोठे लाटा येतात समुद्र किनाऱ्यावर येऊन आदळतात. मस्तच वाटता. हो बघ. ना जाऊया. चप्पल काढ. समुद्रात जाऊन विचारी जरा. हे भावी चल लाईन एक जावे ना.
देवी पद्मासना, श्री पवनादेवी शेगाव देवगड, श्री गंगेश्वर नारिंगे देवगड, श्रीदेव माधवगिरी माई कणकवली, श्रीदेव गंगेश्वर या गावला तर मंडळी मंदिरात जाऊन निलाव जत्राव फिरा निलाव तुम्ही बघितलास आम्ही काही काही फिरला होते तर दर्शन तर खूप छान झाला रांग जास्त नव्हती आता संध्याकाळच्या एरडीने ही आता पुन्हा रांग वाढता आणि गर्दी वाढता मंदिरात पण अशी धक्काबुक्की वगैरे असो का प्रकार सगळ्यांका शांत चित्ताने देवाचं दर्शन घेऊ गावता एक चांगली गोष्ट असा आहे सर कोणत्या प्रकारची धक्काबुक्की किंवा जबरदस्ती चला पुढे चला वगैरे असा काय विषय काय नाही भाविकांची काय कुठल्या प्रकारची गैरसोय होत नाही आणि आजूबाजू खाण्यापिण्याची बाहेर जत्रा म्हणजे अशी फुललेलीच असा जत्रा असा काय कशी वाटली तुमका ही जत्रा कोकणातली ही काशी म्हणतात कुणकेश्वर क्षेत्र म्हणजे तुम्ही कळवा आमका कमेंट करून आणि पुन्हा एकदा कुणकेश्वर क्षेत्रात गेल्यानंतर आम्ही व्हिडिओ करूया तोपर्यंत रामकृष्ण आहेत.